नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण भाईकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. 2 वर्षाच्या कोरोना काळानंतर यंदा नवीन वर्षाचे स्वागत जल्लोषात केले जाणार आहे. त्याच अनुषंगाने वर्षाचा शेवटचा दिवस अर्थात 31ला देखील जल्लोष असणार आहे. या निमित्ताने सर्वत्र पार्ट्यांचे आयोजन करून सेलिब्रेशन केलं जातं. या पार्श्वभूमीवर कुळगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई यांनी 31 साठी मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. यावेळी 4 अधिकारी, 30 अंमलदार, 25 पोलीस मित्र, ग्रामरक्षक दल सदस्य नेमण्यात आले. या पोलिसांकडून 31 डिसेंबरच्या सायंकाळपासूनच शहरातील मुख्य रस्त्यांवर बंदोबस्त असणार आहे. कुळगाव पोलीस ठाणे हद्दीतील सर्व फार्म हाऊस, रिसॉर्ट चालक मालक, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामरक्षक दल सदस्य यांची बैठक घेतली असून त्यांना नवीन वर्षानिमित्त स्वागत 31 डिसेंबरच्या अनुषंगाने नियोजन करून नाकाबंदी, ड्रंक अँड ड्राईव्ह, बेकायदेशीर कृत्य होणार नाहीत आणि नववर्षाचे स्वागत नियमात करणे इत्यादी उपयुक्त सूचना दिल्या. जर कोणी कायद्याचे उल्लंघन केल्यास त्यावर कडक कारवाई देखील केली जाणार असल्याचं दीपक भोई यांनी सांगितलंय. नमस्कार, सर्वप्रथम मी 9 वर्षाचं आपल्या सगळ्यांना अभिनंदन करतो आणि ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने 9 वर्ष स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. ठाणे ग्रामीण अंतर्गत कुळगाव पोलीस ठाणे हद्दीत 9 वर्ष स्वागतासाठी एकूण 4 अधिकाऱ्यांची वेगवेगळी पथके 3 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. 30 अंमलदार आणि सोबतच आपल्यामधूनच जनतेकडून ग्रामरक्षक दल सदस्य, पोलीस मित्र यांचा देखील वापर करण्यात येणार आहे. 9 वर्ष हे 2 वर्षानंतर कोविडच्या छायेत आपण 2 वर्ष 31 डिसेंबरची जल्लोषाने स्वागत झालं नव्हतं, त्यामुळे यावर्षी जास्त उत्सुकता आहे आणि जास्त प्रमाणात लोकं बाहेर पडतील. त्याच पद्धतीने आपली जय्यत तयारी सुरू आहे म्हणून आपण अतिरिक्त स्टाफ उपलब्ध करून दिलेला आहे. 31 डिसेंबरच्या अनुषंगाने आम्ही कालपासूनच 29 तारखेपासूनच तयारी सुरू केली. काल कोम्बिंग ऑपरेशन वांगणी या ठिकाणी राबवलं होतं, त्याच्या अंतर्गत आपण 2 क्वालिटी केसेस केलेले आहेत आणि काही जे गुन्हेगार आहेत त्यांना देखील काल चेक केलेलं आहे. तसेच 31 डिसेंबरला बरेचसे लोक ड्रंक अँड ड्राईव्ह करतात, तर ड्रंक अँड ड्राईव्हसाठी सुद्धा आपला स्पेशल अभियान राबवण्यात येणार आहे. आपण तयारी म्हणून वेगवेगळ्या घटकांच्या बैठका घेतलेल्या आहेत. हद्दीतले सर्व फार्म हाऊसेस, रिसॉर्ट चालक मालक आणि पोलीस पाटील यांच्या बैठका घेऊन आपण वेगवेगळ्या आस्थापनांना CRPC 149 प्रमाणे नोटिसा दिलेल्या आहेत व कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत त्यांना दक्षता घेण्यास आवाहन केलेलं आहे. विशेष करून ड्रंक अँड ड्राईव्हवर आपलं जास्त लक्ष असतं, जेणेकरून कुणाचा अपघात होऊन एखादा जीव जाऊ नये किंवा अप्रिय घटना घडू नये त्यासाठी आम्ही अचानक कुठेही चेक करणार आहोत, भेटी देणार आहोत. सर्वप्रथम पोलीस पाटील, ग्रामरक्षक दल, त्यांना पॅरलली पोलीस डिपार्टमेंटचे अंमलदार आणि त्यांना पॅरलली आमच्या अधिकाऱ्यांची पथके, अशी आपली तयारी करण्यात आलेली आहे. तर मी ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्व जनतेस आवाहन करतो की 9 वर्षाचं स्वागत आपण योग्य ते नियम पाळून जल्लोषात केलं तरी काय हरकत नाही, परंतु सर्व कायदे आणि नियम यांचं पालन करावं. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट, वृत्त मराठी. लाईक, कमेंट, शेअर अँड सबस्क्राईब.